थंड ऋतू सुरू झाला की अनेकांना सर्दी, खोकला, ताप अशी लक्षणं सुरू होतात. तर खोकल्याचे कोरडा खोकला आणि कफयुक्त खोकला असे दोन प्रकार असतात. तर कोरडा खोकला हा शीत गुणामुळे वात वाढल्याने होतो आणि ज्यावेळेस कफ पडतो तर त्यावेळेस शीत गुणामुळे शीत गुण हा वातालाही वाढवतो आणि कफालाही वाढवतो. ज्यावेळेस फक्त वात वाढतो त्यावेळेस कोरडा खोकला असतो, ज्यावेळेस कफ वाढतो त्यावेळेस कफ पडण्याची टेंडन्सी दिसून येते. तर याच्यामध्ये जर फक्त वात वाढल्यामुळे कोरडा खोकला येत असेल तर त्याच्यामध्ये सीतोपलादी चूर्णाचा वापर आपण करू शकतो. आणि जर कफ खूप झालेला असेल तर सहज सुंठीचा वापर किंवा त्रिकट चूर्णाचा वापर मधासोबत केल्याने कफयुक्त खोकला बरा होतो. आणि त्याचप्रमाणे जर त्याच्या जोडीला कफाबरोबर तापही येत असेल तर एक त्रिभुवन कीर्ती नावाची गोळी कोमट पाण्यासोबत वापरू शकतो आपण. धन्यवाद.